हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्ले मध्ये। आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत खुसखुशीत कोबीची वडी बनवण्याची रेसिपी। तर चला सुरू करूया। कोबीची खुसखुशीत वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कोबी, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, थोडेसे लसूण आणि काही हिरव्या मिरच्या। आपल्याला कोबीचा किस करून घ्यायचा आहे। त्यासाठी सर्वात आधी भल्या मोठ्या कोबीचे 2 तुकडे करून घेऊया आणि यानंतर एक किसून घेऊया। तुमच्या घरी अशी किसणी असेलच। या किसणीने आपण कोबी किसून घ्यायचा आहे। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपण संपूर्ण कोबी बारीक किसून घेतलेला आहे। आपण कोबीच्या वडीचा मसाला तयार करून घेऊया। त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि 1 चमचा जिरे टाकून हे सर्व मिश्रण ग्राइंड करू। फ्रेंड्स, आपला कोबीच्या वडीचा लागणारा मसाला तयार आहे। आता आपण थोडी कांद्याची पात घेणार आहोत आणि ही पात बारीक कापून घ्यायची आहे। कोबीच्या वडीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊया। त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये किसलेला कोबी टाकायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कांद्याची पात या भांड्यात टाकायची आहे। कोबीची वडी खुसखुशीत बनवण्यासाठी 4 चमचे तांदळाचे पीठ या भांड्यामध्ये टाकून 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ सुद्धा या भांड्यात टाकणार आहोत। आपण मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्याचा मसाला तयार करून घेतला होता, तो या भांड्यामध्ये टाकायचा आहे। त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मीठ या मिश्रणात टाकूया। आता हे सर्व मिश्रण हाताने मळून घेऊया। कोबीची खुसखुशीत वडी बनवण्यासाठी हे मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे। आपण हाताने सर्व पीठ मळून घेतोय। तुम्ही पाहू शकता की कोबीच्या वडीसाठी लागणारी कणिक आता पूर्णपणे तयार झाली आहे। कोबीच्या वडीसाठी लागणारी कणिक उकडून घ्यायची आहे। त्यासाठी आपण कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि 1 ग्लास पाणी टाकायचं आहे। आपण कुकरमध्ये एक डब्बा घेतला आहे आणि या डब्यामध्ये सगळीकडे तेल लावून घेऊया, जेणेकरून कोबीच्या वडीचे पीठ या डब्याला चिटकणार नाही। आता आपण कोबीच्या वडीसाठी लागणारे जे पीठ तयार केलं होतं ते या भांड्यात टाकायचं आहे आणि डब्यामध्ये सर्व पीठ चांगलं सेट करून घेऊया। ज्या प्रकारे तुम्ही कुकरमध्ये केक बनवतात त्याच प्रकारे आपल्याला हे कोबीच्या वडीसारखं पीठ कुकरमध्ये उकडून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण या पिठाच्या वड्या पाडणार आहोत। यानंतर हा डब्बा कुकरमध्ये या स्टँडवर ठेवायचा आहे आणि कुकरचे झाकण बंद करून मध्यम आचेवर कुकर जवळपास 15 मिनिटे आपण गॅसवर ठेवणार आहोत। फ्रेंड्स, 15 मिनिटे झाली आहे। कुकर गॅसवर बाजूला करून या कुकरचे झाकण काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता की आपलं पीठ उकळून झालेलं आहे। आता हा डब्बा बाहेर काढून घ्यायचा आहे। आपलं पीठ खूपच छान तयार झालं आहे। एका सुरीने या पिठाच्या चारही बाजू मोकळ्या करून घ्यायच्या आहेत। एक मोठी प्लेट घेऊन या प्लेटवर हा पिठाचा डब्बा उलटा करायचा आहे। तुम्ही पाहू शकता की आपलं पीठ किती सुंदर प्रकारे बाहेर आलेलं आहे। आता आपल्याला कोबीच्या वड्या पाडायच्या आहेत। त्यासाठी आपण सुरीचा वापर करणार आहोत आणि या पिठाला सर्व बाजूनी चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेणार आहोत। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपल्या किती सुंदर अशा कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत। ही कोबीची वडी खूपच सुरेख तयार झालेली आहे। त्याचबरोबर ही वडी स्पंजी तयार झाली आहे। आता फक्त गॅसवर तेल गरम करून या वडीला डीप फ्राय करून घ्यायचं आहे। यानंतर आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवूया आणि कढई गरम होताच या सर्व वड्या कढईमध्ये टाकणार आहोत। गरम तेलामध्ये सर्व कोबीच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता की आपल्या वड्या लालसर होत आहेत। या वड्या लालसर तळून झाल्यानंतर आपण त्या बाहेर काढून घेणार आहोत। एकूणच आपल्या खुसखुशीत आणि खूपच खुमसदार अशा कोबीच्या वड्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत। आम्हाला विश्वास आहे की रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच आवडेल। आम्हाला विश्वास आहे कोबीची वडी बनवण्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर एकदा ट्राय करून पहा, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।